तर आज तुमच्या भेटीला येण्याचे कारण हे तुम्हाला सर्वांना माहीतच असेल। रक्षाबंधनसाठी खास मी आपल्या बालमित्र आणि मैत्रिणींना राखी कशी बनवायची हे शिकवणार आहे आणि मला खात्री आहे की या त्यांना बनवायला नक्कीच आवडतील। तर चला पाहूया कशी बनवायची हँडमेड राखी। सबस्क्राइब करा आणि अपडेटेड राहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा। सर्वप्रथम आपण ही लाइटनिंग मक्वीन कशी बनवायची ते पाहूया। तर यासाठी आपल्याला सुरुवातीला हे फोम शीट लागणार आहेत। तर इथे मी ब्लॅक आणि व्हाईट कलरच्या थिन फोम शीट आणि ही जाड अशी ॲडहेसिव्ह रेड कलरची फोम शीट वापरली आहे। तर इथे तुम्ही पाहू शकता की या ब्लॅक अँड व्हाईट कलरच्या ज्या फोम शीट आहेत त्या एकदम थिन आहेत। तर आता सुरुवातीला आपल्याला या रेड कलरच्या फोम शीटवर पेननी मॅक्विन कारचं ड्रॉइंग करून घ्यायचं आहे। तर इथे तुम्ही पेन्सिलने रफ स्केच काढून नंतर ते डार्क करू शकता। इथे तुम्हाला दिसण्यासाठी मी डायरेक्टली पेननी हे ड्रॉ करत आहे। तर आता इथे माझं मॅक्विन कार्डचं ड्रॉइंग पूर्ण झालंय। आता मी हे कट करून घेते। इथे आपल्याला फक्त आउटलाईन कट करायची आहे आणि नंतर आपण आतला भाग कटरने कट करणार आहे। आता इथे माझी कारची आउटलाईन कट करून झालेली आहे। आता मी एक वुडन बोर्ड खाली बेससाठी घेणार आहे आणि त्यानंतर कटरचा वापर करून याचे एजेस स्मूथ करून घेणार आहे। तर आता बाहेरची साईड व्यवस्थित करून झाल्यानंतर मी आतल्या साईडला हे स्माइल, हेडलाइट्स आणि आईज हे सर्व कट करून घेते। आता इथे आपले कारचे आतल्या साईडचे डिटेलिंग कट करून झालेले आहेत। यानंतर मी इथे व्हाईट कलरची शीट घेतली आहे आणि त्याने कारचा सेम आउटलाईन शेप काढून घेतलाय अशा पद्धतीने। आणि आता मी रेड कलरची जे शेप आहे त्याचं मागचं ॲडहेसिव्ह स्टिकर काढून टाकते आणि व्हाईट कलरच्या बेसला हे स्टिक करून घेते। तर अशा प्रकारे आपण हे इथे स्टिक करून घेतलंय। आता मी हे व्हाईट कलरची बाहेर आलेली एज कात्रीने कट करून घेते। तर आता हे पुन्हा मी थोडंसं कटरने व्यवस्थित करून घेते। आता मी इथे ब्लॅक कलरच्या इंक पेनने अशा प्रकारे आयबॉल्स ड्रॉ करून घेणार आहे।
आता यानंतर ब्ल्यू कलरच्या पेनने मी इथे बॉर्डर देऊन घेते. इथे जर तुम्हाला मोठ्या साईजची राखी करायची असेल तर पेनने हे ड्रॉ करण्याऐवजी तुम्ही इथे विगली आईचा वापर करू शकता. याच पद्धतीने मी इथे एकदम स्मॉल साईजची राखी सुद्धा केली आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही राखीचा साईज करू शकता. त्यानंतर आपल्याला लास्ट पार्ट आहे तो म्हणजे यामध्ये टायर्स ॲड करायचे आहेत. तर ते ॲड करण्यासाठी आपल्याला पुन्हा अशा पद्धतीने ट्रेस करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर खाली कट करताना टायर्सच्या शेपमध्ये कटिंग करायचं आहे. तर सुरुवातीला मी हे दोन्ही पार्ट एकमेकांना स्टिक करून घेते. स्टिकिंगसाठी इथे मी E6000 ग्लू वापरला आहे. हा तुम्हाला वॉलमार्टमध्ये इझिली अवेलेबल आहे. तर आता कटिंग करण्यासाठी मी सुरुवातीला दोन्ही कॉर्नर्सला टायरचा असा सर्क्युलर शेप काढून घेणार आहे आणि त्यानंतर वरच्या साईडला आपल्याला डायरेक्टली स्ट्रेट लाईनमध्ये कट करायचं आहे. आपला लाइटनिंग मक्वीनचा शेप इथे तयार झालेला आहे. मी थोडेसे एजेस स्मूथ करण्यासाठी कटरने पुन्हा इथे कटिंग करून घेते. आता हा टायरचा शेप मी कात्रीने थोडासा व्यवस्थित करून घेते. यानंतर आता आपल्याला राखीचा धागा याला जोडून घ्यायचा आहे. तर इथे मी गोल्डन कलरचा हा धागा वापरला आहे. तुम्हाला हवा असल्यास तुम्ही तुमच्या आवडत्या कलरचा धागा किंवा एखादी लेस सुद्धा इथे वापरू शकता. तर साधारणपणे इतक्या लेंथचा धागा घेऊन आपल्याला इथे हा कट करून घ्यायचा आहे. तर आपल्याला इथे आता 2 धागे मिळत आहेत. तर आपला मॅक्वीन कारचा जो शेप आहे तो मी आता इथे उलटा करते आणि याला ग्लू लावून घेते मध्यभागी. आणि त्यानंतर इथे मी ही ब्लॅक कलरची शीट आहे त्यामधून एक स्क्वेअर कट केला आहे आणि हा स्क्वेअर आपल्याला धाग्याच्या वर चिकटवून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला इथे मी आता कारच्या बरोबर सेंटरला ग्लू लावून घेते आणि त्यानंतर यावर आपल्याला 2 धागे आहेत ते मध्यभागी प्लेस करायचे आहेत. तर आता हाताने मी हे व्यवस्थित बरोबर सेंटरला प्रेस करून घेते. आता यानंतर मी या ब्लॅक स्क्वेअरवर अशा प्रकारे ग्लू लावला आहे आणि हा मी आता या धाग्यांवर व्यवस्थित प्रेस करून घेणार आहे. यामुळे आपले धागे एकदम व्यवस्थित सिक्युअर होऊन जातील. तर इथे आपले धागे व्यवस्थित कारला फिक्स झालेत. आता मी हे टर्न करून दोन्ही साईडला इथे गाठ मारून घेते. तर अशा पद्धतीने आपली लाइटनिंग मक्वीनची राखी इथे तयार झाली आहे आणि याच पद्धतीने मी इथे मेटरची राखी सुद्धा केली आहे आणि याचा व्हिडिओ मी इथे तुम्हाला फास्ट फॉरवर्ड मध्ये दाखवत आहे.